ती सायकल मला एवढी आवडली, म्हणजे ती अक्षरशः जी सायकल माझी नव्हती, पण मला वाटत की ही सायकल माझ्यासाठीच बनवली. खूप लोक ग्रॅव्हल बाईक्स यूज करतात किंवा अच्छा. जे लोक आहेत वेल नोन ठिकाणी सायकलिंगमध्ये ते लोक यूज करतात. ते लोक आर्ग्यू करतात की तुमचा परफॉर्मन्स थोडा कमी होतो कम्पेअर्ड टू रोड किंवा हायब्रिड, कारण हेवियर बाईक असते. मला हायब्रिड आहे, मला MTV पाहिजे. MTV घेतली, मला रोड बाईक पण पाहिजे. मगाशी तू जे टुरिंग बद्दल बोललेलास की 7-8 दिवसांचे लॉंग डिस्टन्स शूट्स वगैरे कव्हर करायला, सो त्याच्यासाठी विच सायकल वुड यू रिकमेंड, MTBs का रोड बाईक्स की हायब्रिड? आता जनरली टुरिंगसाठी ग्रॅव्हल बाईक रिकमेंड करतात. अच्छा. आता इंडियात ग्रॅव्हल बाईक जास्ती अवेलेबल नाहीत मे बी किंवा लोक वापरत नाही एवढ्या. कारण ग्रॅव्हल कशी असते ती इट्स अ मिक्स बिटवीन रोड बाईक्स आणि तुझं हायब्रिड. त्याची फ्रेम जास्त एजिड असते हायब्रिडपेक्षा. त्याचं पोश्चर थोडं रोड बाईकसारखं असतं. तर तो एक कम्फर्ट मिळतो, स्पीड मिळतो. तर इंटरनॅशनली जे लोक लॉंग डिस्टन्स सायकलिंग करतात त्याच्यात खूप लोक ग्रॅव्हल बाईक्स यूज करतात किंवा अच्छा. जे लोक आहेत वेल नोन ठिकाणी सायकलिंगमध्ये ते लोक यूज करतात. पण इंडियात तसे करणारे फार नाही आहेत, माझ्या माहितीत नाही आहेत. काही लोक आहेत माझ्या सर्कलमध्ये किंवा मी चालवली नाही कधी, मला अशी मिळाली नाही जास्त ग्रॅव्हल चालवायला. त्यामुळे आपल्या इथे MTBs सेफ भेटत टुरिंगसाठी आणि बेसिकली कम्फर्ट चांगला मिळतो. तुम्हाला पंक्चर चान्स कमी असतात थोडं वाईट टायर असल्यामुळे, आणि जाणवतं ते तुम्हाला जो हाताला कम्फर्ट मिळतो किंवा तुम्हाला बसण्याचा पण कम्फर्ट मिळतो तो MTB बेटर मिळतो. लोक आर्ग्यू करतात की तुमचा परफॉर्मन्स थोडा कमी होतो कम्पेअर्ड टू रोड किंवा हायब्रिड, कारण हेवियर बाईक असते. बट त्याचं गेअरिंग पण जे असतं किंवा त्याची सायकलची जॉमेट्री असते फ्रेमची, ती तुम्हाला घाटसाठी बेटर सूट होते. म्हणजे ते थोडं काउंटर ॲक्टिव्ह वाटेल असं विचार करायला, कारण दोन्ही व्ह्यूज मिळतात की तुम्हाला लाईट सायकल असेल तुम्हाला क्लाइम्समध्ये बेटर होईल. पण माझा असा अनुभव असा आहे चालताना की तुम्हाला MTB बेटर वाटते घाट्समध्ये तुम्हाला, म्हणजे ती सायकल हेवी असेल ते त्याचा समाव गिअरिंग रेशोमुळे त्यावर फरक पडतो खूप. आय वुड डेफिनेटली से की टुरिंग करायचं तर MTBs पाहिजे. मला तेच झालं, मी घेतली हायब्रिड आणि नंतर मी महिन्याभरात वायच्याबरोबर गेलो, त्यांच्या सायकल्स होत्या आणि ती सायकल मला एवढी आवडली, म्हणजे ती अक्षरशः जी सायकल माझी नव्हती, पण मला वाटत की ही सायकल माझ्यासाठीच बनवली. म्हणजे ते फिट समाव तो एकदम लाईक अमेझिंग होता तो. मग ते होतं तुमचं कधी कधी, पण कोणा सायकल घ्यायची ते पहिली चालवून बघावे की मला कुठली सूट होते, कुठली चांगली वाटते मला. कारण लोक तुम्हाला ओपिनियन विचाराल तर सगळ्यांचे वेगळे असतात, कारण प्रत्येकाचा प्रेफरन्स वेगळा असू शकतो, प्रत्येकाचा एक्सपिरियन्स वेगळा असेल, कोणाचा फोकस कुठल्या गोष्टीवरती. त्यामुळे प्रत्येकाचं अंडरस्टँडिंग आहे ते. Right. मला पर्सनली MTB आवडते. अच्छा. माझ्याकडे आहे हायब्रिड बाईक, कन्फ्युजिंग वाटतं. पण आता काय घेण्याचा वगैरे विचार केलास? हां, घ्यायची मला आहे, पण मी इतकं सायकलिंग करत नाही की ते जस्टिफाय होईल. आणि माझी हायब्रिड आहे भरपूर चांगली, त्यामुळे ती विकून टाकावी किंवा असं काहीच नाही आहे. आणि सायकलिस्टमध्ये एक जोक असतो की तुम्हाला व्हॉट इज द नंबर ऑफ सायकल्स यू रिक्वायर, तर इक्वेशन आहे त्यासाठी. व्हॉट इज द नंबर ऑफ सायकल्स यू रिक्वायर, अच्छा. मला किती सायकलची गरज आहे. द इक्वेशन इज N+1. N स्टँड्स फॉर द नंबर ऑफ सायकल्स यू ऑलरेडी हॅव. हे तुम्हाला ऑलरेडी नेहमीच एक्स्ट्रा हवी असते की मला हायब्रिड आहे, मला MTB पाहिजे. MTB घेतली, मला रोड बाईक पण पाहिजे. ते नेव्हर एंडिंग आहे. जस्ट लाईक अ कॅमेरा गिअर, यू नीड वन मोर लेन्स. त्याची तुम्हाला गरज कमी होत नाहीये तुम्हाला. ते मला वाटलं नाही की नाही मला ह्या पर्पजसाठी चांगली आहे, मी का विकू, मग ही पण पाहिजे मला हे करायचं. ते तुम्ही जस्टिफाय करता, तुम्ही ॲक्टिव्हिटीज करताय तितक्यात वेल अँड गुड, तुम्ही करू शकता. मला वाटेल जर की मी करतोय फार राईड्स तर मग MTB घेईन डेफिनेटली, मग तो पण चाललंय. आणि लाईक दिस इज रिगार्डिंग अ सायकल, बट अपार्ट फ्रॉम सायकल फॉर अ रोड ट्रिप, लॉंग रोड ट्रिप, तिथे तू टुरिंगसाठी जातोय 7-8 दिवसांसाठी, मग तिथे अजून काय काय एसेन्शियल्स आहे? जसं तू मगाशी गॉगल्स बोललास, गॉगल्स किंवा तुझे जर्सी कशी पाहिजे, किंवा त्याच्या व्यतिरिक्त लाईक तू काय काय कॅरी करायला पाहिजे जे एसेन्शियल्स आहेत? एक तर पहिलं टुरिंग म्हणजे लाईट राहायचंय, कारण जितकं सामान वाढवणार तितकं तुम्हाला स्वतःच कॅरी करावं लागतं. सेल्फ सपोर्ट ॲड करायचे, सगळं कॅरी करायचे. जर तुमचे सपोर्ट व्हेकल असेल तर ठीक आहे, तुम्ही किती मग कॅरी करा. तर बेसिकली जेव्हा आम्ही सेल्फ सपोर्ट करतो तेव्हा कमीत कमी म्हणजे 2 पेअर्स सायकलिंग म्हणजे गिअरचे असेल ते सायकलिंग जर्सी, सायकलिंग शॉर्ट्स 2 पेअर्स बाद झाले. तुम्ही रात्री चेंज करणार ते कपडे 1-2 पेअर घेतले, बाकी एसेन्शियल्स घेतले. हेल्मेट पाहिजे,
ते तर हवंच. हो. इन एनी केस चांगले गॉगल्स पाहिजेत. गॉगल्स मी 2 पेअर्स कॅरी करतो. म्हणजे अर्ली मॉर्निंग किंवा इव्हनिंग करायला लागलं तर ट्रान्सपरंटवाले कॅरी करतो. आणि बाकी मग सनग्लासेस चांगलेवाले पाहिजे. म्हणजे तुम्हाला असं पाहिजे की तुम्हाला दिवसात काढू नये. म्हणजे कारण तुम्ही बरेचदा उन्हामध्ये असणार. म्हणजे जरी म्हटलं तुम्ही विंटरमध्ये राईड करता, पण जेव्हा तुम्ही रोडवरती असता तुम्हाला कंटिन्युअस सन एक्सपोजर असतं. तर चांगल्या सनग्लासेसने खूप फरक पडतो. एक तो बफ येतो जो तुम्ही मानेत घालता वगैरे, ते एक तुम्हाला प्रोटेक्शन मिळेल नेकला वगैरे. मी बंडाना वापरतो कारण बेसिकली होतं असं, तुम्ही सायकलिंग करताना तुम्हाला केसांवर खूप घाम येतो आणि सगळा घाम तुम्हाला डोळ्यामध्ये येतो. बंडाना किंवा कसं काही असेल हेडबँड, तुम्हाला ॲटलिस्ट तो थोडा रिस्ट्रेन होतो, स्वेट तुमचा असतो तो. आणि नंतर तू ते सायकल्सना हे लावतोस, स्टिकर्स लावतात फॉर इल्युमिनेटिंग तुमच्या स्टिकर्स असतात. सायकलवर थोडे असतातच बाय डिफॉल्ट. अच्छा. लाईट्स तुम्हाला हव्या आहेत, ब्लिंकर्स असतात ते. हां, ब्लिंकर्स. ब्लिंकर्स तुम्हाला पाठी असतील, तुम्ही हेल्मेट लावू शकता, बॅगवर लावू शकता. ॲटलिस्ट 2 ब्लिंकर्स ते सेफ आहे. म्हणजे तुम्हाला कधी काळं पडलं वगैरे दिवसा लागत नाही, पण तुम्ही अर्ली मॉर्निंग करताय किंवा संध्याकाळी तुम्हाला कळलं तर एक सायकलवर ब्लिंकर आणि हेल्मेटला म्हणजे एक तुम्हाला अंदाज पण येतो पाठच्याला की केवढा माणूस कोण चालवतं राईड करते, ते तुम्हाला प्रत्येक पाहिजेच आहे. टूल किट तुमचं, आता मला स्वतःला सायकलिंग अगदी कंप्लीट येत नाही, पण तुम्हाला बेसिक काही गोष्टी आल्या पाहिजेत. म्हणजे ॲटलिस्ट ट्यूब चेंज करता आली पाहिजे, टायर ट्यूब काय चेंज करायची ती पॅचिंग आलं तर बेटर आहे. आणि कधी कधी असंही होते की तुम्ही ट्यूब कॅरी केली आहे, ती पण ट्यूब खराब झाली, मग काय करणार तुम्ही. मग एक बेसिक पॅचिंग किट असतं, सोपं काय असतं करणार ते. मग? अच्छा, पॅचिंग. आपल्या शिकेपर्यंत वाटतं, पण ते सोपं असतात. ओके. ॲलन कीचा सेट वगैरे असतो तुम्हाला, कारण तुम्हाला काही म्हणजे हँडल्स तुम्हाला ॲडजस्ट करायचे आहेत किंवा दुसऱ्या छोट्या गोष्टी आहेत, पेडल्स काय करायचे, सिम्पल गोष्टी ॲलन कीजनी होऊन जातात. हल्ली सायकल्स अशा बनल्या आहेत की ते बहुतेक नवीन सायकल्सनं तुम्हाला क्विक रिलीज असतात. म्हणजे तुम्हाला व्हील अख्खं निघतं इझिली. पूर्वी आपण जे सायकल जुन्या असायच्या, म्हणजे आपण त्या मेकॅनिककडे जाणार, मग ते सायकल आडवी पाडणार, उलटी करणार, मग ते कशी तरी ट्यूब काढणार. हे हल्ली खूप इझी झालं. एक तुमचा एक नुसता नॉब असतो, तो फिरवला की अख्खं व्हील निघतं. अच्छा. तुम्हाला ते मग रिलीज करून तुम्हाला इझिली काढता येतं. म्हणजे ते आधी इतकं डिफिकल्ट राहिलं नाही आहे. व्हील्स काढून तुम्हाला ट्यूब चेंज करायच्या, ॲलन कीज यूज करून बाकीचे ॲडजस्टमेंट ज्या करायच्या त्या आता जमतात. बाकी तर तुमचं डिझेलला काय झालं किंवा चेन तुटली वगैरे या गोष्टी मी नाही कधी केल्यात, पण त्याला तर वेल अँड गुड. तुम्हाला जर समजा मनालीला तुम्हाला सेल्फ सपोर्ट करायचं तर मग त्या गोष्टी मिळाल्या पाहिजेत. जितकी तुमचं रिमोट एरियात जाणार तुम्ही, तितकं तुम्हाला मग गरज जास्ती पडते. आता आपण समजा कोकणात चाललो आहे तर कुठे ना कुठे काही ते मिळून जातं. म्हणजे तुम्हाला अगदीच मोठं काय झालं तर कुठल्या तरी गावात मेकॅनिक मिळून जाईल किंवा काहीतरी रिपेअर करायला मिळून जाईल. मग रोडचा तो फायदा असतो की ट्रेकसारखं नाही. ट्रेक कसं आपण बरेचदा आतमध्ये गेलो कुठल्या मोठ्या हिमालयन ट्रेकवरती तो काहीच मिळणार नाही. सायकलिंग तुम्हाला रोड असिस्टन्स मिळतो ना बऱ्याच ठिकाणी. बेसिक गोष्टी तुम्हाला टाईम वाचतो. तुम्हाला त्याच्यासाठी राईड एंड करायला की तुम्हाला मग मला असिस्टन्स लागणार अशी गरज नाही. मग त्या बेसिक गोष्टी असायला हवं. मग बेसिक कसं यूज करतो आपण, बॅग जे असतात मल्टिपल ऑप्शन्स त्यामध्ये पण आहेत. डफेल बॅग एखादी बंजी कॉर्ड्सनी बांधू शकतो आपण, किंवा मग पॅनियर बॅग्स खास येतात त्याच्यात वेगळ्या मटेरियलच्या वॉटरप्रूफ बॅग्स येतात. 2 साईडला बघितलं असेल कधी लावलेलं. फ्रेम बॅग्स असतात, सॅडल बॅग असते, प्रत्येक प्रकारच्या बॅग्स आहेत. किती मोठी ट्रिप त्याला करता येतं. म्हणजे लोक 6-6 महिने ट्रिप करतात, त्यांच्या बऱ्याच काही बॅग्स असतात. त्यांच्या अख्ख्या फ्रेमच्या मधून बॅग असते अख्खी. अच्छा. ते लोक स्लीपिंग बॅग्स लावतात पुढच्या साईडला, हँडलबारला बॅग्स लावतात. तो सेटअप चेंज होत होतो. मग आता आपल्या 7 days ट्रिप करायची तर आपल्या 2 पॅनियर बॅग्स लावल्या किंवा एक दुसरी डबल बॅग लावली बस होऊन जातो. मला पर्सनली सवय आहे की मी एक बॅकपॅक पण छोटी कॅरी करतो. कारण मग होतं असं की आपण जर पाठी बंजी कॉर्डनी बॅग बनवून ठेवलेली ती काढत नाही आपण, आणि कुठे आपण आता कोकणात कुठल्या देवळात जायचं वर, तर मला मग माझी फ्रेम बॅग काढायला पाहिजे, सॅडल बॅग काढली पाहिजे. तर मी प्रेफर करतो की माझ्या बॅकपॅक छोटी असेल तर ते इझियर होतं. म्हणजे कॅमेरा असेल किंवा काही असेल तर ते पाठीवर राहतं. रादर दॅन मध्ये सायकलवर ठेवलेलं आहे, मग ते प्रत्येक वेळेला अनहुक करा किंवा काढून घ्या. पण तो पर्सनल प्रेफरन्स आहे. काही लोक पाठीवर कधीच काही ठेवत नाहीत कारण तो स्वेटिंग पण खूप होतं. बरोबर. पण तो मग अगदी पर्सनल प्रेफरन्स आहे. आणि पाण्याची बाटली लाईक तू ती त्या रॉडला लावतोस की? त्यात पण ऑप्शन आहेत. आयडियली तुमचा फ्रेमवरती असली बेटर असते. काही लोक हायड्रेशन बॅकपॅक यूज करतात, जो ट्यूबवाला असतं ते. मला ते इतकं प्रेफर वाटत नाही, कारण मग तुम्हाला ते अशी लटकत राहते. तुम्ही सायकलिंग पोझिशनला जे असता तुम्हाला ती बरेचदा ती अशी थोडीशी हलत राहते, डिस्ट्रॅक्ट होतं. आणि तुम्हाला मग ते आता सायकलिंग करताना पाणी पिण्याची थांबायची गरज नसते.
असंच ऑन द वे पिता येतं. तर तुम्ही सायकलिंग करता तेव्हा तुम्हाला ते सक्शननी पिण्यापेक्षा डायरेक्ट बॉटलनी पिता आलं तेवढं इझियर वाटतं ते प्यायला. अच्छा. कारण तुमचे ऑलरेडी तुमची पेडलिंग करताय तुम्ही, तर तेव्हा तुम्हाला ते मग सक्शन करण्याचं म्हणजे थोडं तुम्हाला स्ट्रेन जास्त येतो ब्रिथिंगवरती ना. मग त्यापेक्षा तुम्ही जर बॉटल यूज करताय तर ते बेटर होतं. अच्छा. माय पर्सनल सो यू प्रिफर बॉटल बॉटल ओव्हर दॅन. तुम्हाला एक हात कुठल्यात काढली बॉटल तुम्ही फ्रेमवर तशीच पहिल्याच परत लावून ठेवली ते तसंच सो ऑन करता द गो पण ते करता येतं. ऑन येतं. द गो करता येतं. तुम्हाला जास्ती मोठी ट्रिप करायची 2 बॉटल्स लावा त्या फ्रेमवरती पण ते इझी असतं. अच्छा, ग्रेट. अजून काही गोष्टी आहेत ज्या तू फॉलो करतोस लॉंग राईड्सवरती, या तुला सांगायला आवडतील? लॉंग राईड्सवरती मला लॉंग राईड्स आवडतात एक तर म्हणजे बेसिकली असं आहे की मला वाटतं की असं सायकलवरती असतात तर अख्खं वर्ल्ड स्लो डाऊन होतं तुमचं. म्हणजे स्लो डाऊन होतं. हां, कारण तुम्ही गाडी जाताय, बाईकनी जाताय, तुम्ही गोष्टी पास बाय करता, सगळ्या ऑब्झर्व करता येतं. पण सायकलिंग करता तुम्हाला ते कळतंय की ह्या गोष्टी येत आहेत. तुम्हाला अच्छा. ते इव्हेंच्युअली दिसत जातं. म्हणजे तो पेस कम्फर्टेबल असतो. म्हणजे तुम्ही अगदी स्लो पण नाही, चालताय की आपल्या खूप लांब आहे असं पण नाही. ग्रॅज्युअली पुढे जातोय आपण, पण आपल्याला बघत बघत जाता येतं. ते मी एन्जॉय करतो सायकलिंगमध्ये, टुरिंगमध्ये खास करून. अच्छा. कारण सिटीमध्ये आपल्याला बघण्याला काही नसतं, आपण नुसती राईड करत असतो. पण जर कोकणात चाललो आपण वय ते छान वाटतं असं वय असं सीशोअर्सच्या साईडने चाललो आपण तर समुद्र बघत जा, लाटांचा आवाज प्रॉपर येतो आपल्याला, की डोंगरातून चाललो आहे घाटात पण ती मजा असते थोडीशी. त्यामुळे ते छान वाटतं मला एक टुरिंगच्या वेळेला. गुड. आणि तू सायकलिंगला कुठच्या ह्याच्यात प्रिफर करतो, मॉन्सून्स की विंटर्स? विंटर्स. सायकलिंग विंटर्सच, कारण मान्सून थोडं डेंजरस आहे. डेंजरस इन केस ऑफ आपण चालू शकतो बट विजिबिलिटी सगळीच कमी असते. म्हणजे कासनं आपण दिसलं पाहिजे म्हणजे आपल्याला दिसत असतं. प्लस ग्रिपचा थोडा इश्यू होतो. म्हणजे आपण जर घाट्समध्ये आहोत की काही तर मग थोडा इश्यू येतो. सिटीमध्ये ठीक आहे चालवायला, तरी मी जनरली मोठा पाऊस पडतो प्रेफर करत नाही, कारण तो बेसिकली सेफ्टी इश्यू होऊन जातो. अच्छा. सायकलिंगमध्ये विंटर समर पण ठीक आहे, समरमध्ये करतोच. अर्ली मॉर्निंग राईड्स करायला तर काहीच प्रॉब्लेम नसतो. आणि अजून एक गोष्ट, लाईक वन लास्ट थिंग दॅट आय वॉन्ट टू नो, की जेव्हा तुम्ही ग्रुपमध्ये सायकलिंग करता, एस्पेशली जेव्हा तुम्ही स्वतःहून जाता, सो हाऊ डू यू कोऑर्डिनेट विथ अदर सायक्लिस्ट? बिकॉज ट्रेकवरती कसं आपण कुठेही थांबू शकतो किंवा म्हणजे लाईक युजली एकत्रच आपण जातो चालत, गप्पा मारत बोलत जातो. पण सायकलवरती यू आर ऑन युअर ओन, यू कॅनॉट सायकल टुगेदर पॅरलली विथ ते करू पण नाही. म्हणजे त्याचे रूल्स असतात. तुम्ही अगदी रस्ता मोठा असेल, तुम्ही 2 सायकलिस्ट वगैरे बाजूला बसत, पण तुम्ही म्हणा की मी 3 सायकलिस्ट आम्ही बाजूला, नाही ते पॉसिबलच नाही आहे. तुम्ही कोऑर्डिनेट कसं करता की लाईक कुठे थांबायचं, किती डिस्टन्स कव्हर करायचं? एक आयडियली ठरवलेलं असतं. म्हणजे आता टुरिंग करायचं असेल तर एक प्लॅन केलेला असतो की आपल्याला बेसिकली ह्या ठिकाणी ब्रेकफास्ट करायचं आहे, काही लंच करायचं आहे. आणि आम्ही जेव्हा टुरिंग जे सेल्फ सपोर्ट केलं तेव्हा ठरवून ठेवायचो की आपल्याला एक अराउंड दिस एरिया जायचं आहे. मग आपण एक 4 वाजता एक कॉल घेऊ, 4 वाजता 5 वाजता, की आपण कुठपण करू शकू. मग तेव्हा सर्च करायला स्टार्ट करायचं की आता जर बुक केलं नसेल तर आयडियली की बुक नाही करत आम्ही, कारण कुठल्या दिवशी काही मग प्रॉब्लेम्स आले किंवा मग एखाद्या दिवशी पेस कोणाचा होत नाही, ऊन खूप आहे, नाही वाटलं करायचं तर चेंज करता येतं. त्यामुळे आयडियली ठरवतो की सनसेटपर्यंत करायचं, कारण ते सेफर असतं म्हणजे काळोखात राईड करण्यापेक्षा. तर आम्ही जे करायचं ठरवायचो की आपण एक संध्याकाळी 4-5ला स्टार्ट करायचं की आपल्याला कुठे राहायचं आहे. आणि तसं ठरवून मग ते प्रत्येक चेक पॉईंट ठरवून ठेवायचं की ह्या पॉईंट, कारण होतं असं की सगळ्यांचा स्पीड सेम नसतो. बरोबर. त्यामुळे ते एक्सपेक्ट करून चालायचं की थोडं वेगळं असणार आहे. काही लोकांचं सेम असेल, काही लोकांना असणार आहे. मग थोड्या दिवसांनी थांबून राहायचं. मग कोणी जे फास्ट असतात ते पुढे जाऊन थांबतात वगैरे, पण ते कॉर्डिनेट होऊन जातं. आता जेव्हा मनाली लेह केलं होतं तेव्हा तसं व्हायचं की जो फर्स्ट सायकलिस्ट पहिला पोचला आहे आणि जो लास्ट आहे त्यामध्ये 5 तास डिफरन्स असायचा. 5 तास? मग इतका डिफरन्सही होतो. आपण त्या डिस्टन्स पण तेवढा असेल. डिस्टन्स तेवढ्यापेक्षा मग सायकलिस्ट तशा टेरेनमध्ये पण लोकांचे सायकलिंगचे स्पीड्स व्हेरी करतात खूप, पण ते गिवन असतं. म्हणजे ट्रेकिंगमध्ये आपण तरी जवळजवळ असतो, सायकलिंगमध्ये लांब लांब पण असतो. हो, ते पकडून जायला लागतं की असं होणार असेल. पण तोच ॲडव्हान्टेज असतो की रोडवरती त्यामुळे अगदी कुठे हरवणार नाही कोणी. बरेच ठिकाणी नेटवर्क मिळतं रोड्सवरती आणि आपल्याला मॅप्स यूज करता येतो, तर तो एक फायदा असतो सायकलिंग करताना. आणि मग तुम्ही मॅप्स कसे लाईक आधी ऑलरेडी
तुमच्या ॲपवर वगैरे प्लॅन करताय की ॲपपेक्षा कसं? आता गुगलवर Use होऊन करता. जातो. अच्छा अच्छा बेटर असते की ऑफलाईन मॅप डाउनलोड करून ठेवायचे, कारण म्हणजे काही कुठचे ठिकाणी ॲप्स आहेत त्याच्यासाठी? गुगलचेच अच्छा ऑफलाईन गुगल मॅप जे मिळतात ते अच्छा. डाउनलोड करून ठेवायचे. ओके. मग आपल्याला मोठ्या एरियाशिवाय डाउनलोड करता येतो. मग ते एक सेफ असतं की कधी नेटवर्क नाही मिळालं तर आपल्याला ते पण करता येतं. त्यामुळे ते कन्व्हिनियंट होतं. तसं मॅपचा इश्यू येत नाही फार काही. जसं आपल्याला ट्रेक्स माउंटेन्समध्ये आपल्याला वेगळे ॲप्स लागतात स्पेशलाइज्ड माउंटेनसाठी जे ट्रेलचे असतात, तसं हे रोड्सच आहेत. म्हणजे जरी सायकल चालवतो तरी रोडसाठी कारसाठी रोड्स आहेत असते, तो इश्यू येत नाही.